नमस्कार मित्रांनो, सेतू अभ्यास 2023-24 इयत्ता 9वी इंग्रजीच्या पूर्व चाचणीमध्ये मी अविनाश पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इंग्रजी इयत्ता 9वीच्या पूर्व चाचणीबद्दल जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 30 मार्कासाठी ही चाचणी आहे आणि या टेस्टमध्ये प्री टेस्टमध्ये पहिला प्रश्न जो दिलेला आहे, क्वेश्चन नंबर 1, सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव्ह फ्रॉम द गिवन ऑप्शन्स फॉर 10 मार्क्स. 10 मार्कासाठी पहिला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये पहिला उपप्रश्न दिला आहे, फाइंड आउट द अँटोनिम्स फॉर द वर्ड हॅपीनेस. हॅपीनेस या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द शोधायला सांगितलेला आहे. पर्याय दिले आहेत, इन हॅपीनेस, अनहॅपीनेस, इल हॅपीनेस आणि ब्लिस. तर या ठिकाणी मित्रांनो हॅपीनेसचा ऑपोजिट वर्ड आपल्याला अनहॅपीनेस हा सांगता येईल. देन सेकंड वन, सिलेक्ट द करेक्ट पास्ट पार्टिसिपल ऑफ मेक. पास्ट पार्टिसिपल म्हणजे भूतकाळी धातू साधित रूप, ज्याला आपण क्रियापदाचं तिसरे रूप म्हणतो. मेक या क्रियापदाचं तिसरं रूप त्यांनी विचारलेलं आहे आणि या ठिकाणी जे पर्याय दिले त्या तीनही पर्यायांमध्ये सी ऑप्शन जो आहे मेड हा इट इज करेक्ट ऑप्शन. देन क्वेश्चन नंबर 3, गिव्ह द प्रॉपर पंक्च्युएशन्स इन द फॉलोइंग सेंटेन्स. दिलेल्या वाक्यामध्ये योग्य विरामचिन्हांचा उपयोग करायला त्यांनी सांगितलेला आहे. द टीचर सेड टू अ स्टुडंट, वेअर डू यू कम फ्रॉम. अशा प्रकारचं एक सेंटेन्स दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी द टीचर सेड टू अ स्टुडंट नंतर आपण कॉमा करणार आहोत आणि डबल अवतरण चिन्हामध्ये वेअरचा डब्ल्यू कॅपिटल घेऊन वेअर डू यू कम फ्रॉम क्वेश्चन मार्क आणि डबल अवतरण चिन्ह कंप्लीट. अशा पद्धतीने आपल्याला हे वाक्य पंक्च्युएशन मार्क्समध्ये लिहिता येईल. देन क्वेश्चन नंबर 4, कंप्लीट द वर्ड चेन विथ द ॲप्रोप्रिएट व्हर्ब. योग्य क्रियापदाचा उपयोग करून वर्ड चेन कंप्लीट करायला सांगितलेली. या ठिकाणी पहिला शब्द दिला आहे लिसन, देन नोट अँड एज्युकेट. या ठिकाणी वर्ड चेनमध्ये मित्रांनो शेवटच्या अक्षराने सुरू होणारं पुढचा शब्द आपण घेत असतो आणि क्रियापद या ठिकाणी म्हटलेलं असल्या कारणाने शेवटी एज्युकेट या शब्दाच्या शेवटचं अक्षर ई असल्या कारणाने आपण अर्न किंवा ईट अशा प्रकारे ईने सुरू होणारं कुठलंही एक क्रियापद घेऊ शकतो. देन नंबर 5, रेडिओ न्यूज बिलॉंग्स टू वन ऑफ द फॉलोइंग स्किल्स. रेडिओ न्यूज जे आहे ते खालीलपैकी कोणत्या कौशल्याशी निगडीत असतं, तर त्याच्यामध्ये लिसनिंग, स्पीकिंग, रीडिंग अँड रायटिंग असे 4 स्किल्स दिलेली आहेत. त्यापैकी आपल्याला माहिती आहे रेडिओवर आपण ऐकण्याचं काम करत असतो म्हणून लिसनिंग इज द करेक्ट ऑप्शन. देन क्वेश्चन नंबर 6, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म ऑफ विल नॉट इज. विल नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म विचारलेला आहे. पहिला शब्द आपल्याला दिसतोय WO''NT, देन विल ''NT, देन ओंट अँड वुडंट. तर या ठिकाणी विल नॉटचा शॉर्ट फॉर्म जो आहे मित्रांनो WON''T ओंट हा आपल्याला सांगता येईल. देन नंबर 7, वी यूज अन एक्सक्लेमेटरी मार्क ॲट द एंड ऑफ डॅश. आपण एक्सक्लेमेटरी मार्क हे कोणत्या वाक्याच्या शेवटी देत असतो, तर ॲसर्टिव्ह, एक्सक्लेमेटरी, इम्परेटिव्ह आणि इंट्रोगेटिव्ह. तर एक्सक्लेमेटरी मार्क जे आहे ते एक्सक्लेमेटरी सेंटेन्सच्या शेवटीच आपण देत असतो म्हणून ऑप्शन नंबर बी. देन क्वेश्चन नंबर 8, द ग्रुप ऑफ बर्ड्स इज कॉल्ड डॅश. पक्ष्यांचा जो थवा असतो त्याला नेमकं इंग्रजीमध्ये काय म्हणतात, तर हर्ड, ग्रुप, क्यूब्स अँड फ्लॉक. तर या ठिकाणी फ्लॉक, थवा याच्यासाठी इंग्रजी शब्द आहे फ्लॉक. देन क्वेश्चन नंबर 9, द स्टोरी ऑफ द लाईफ ऑफ अ पर्सन रिटन बाय दॅट पर्सन हिमसेल्फ इज कॉल्ड ॲज. आपल्या स्वतःबद्दल एखादी कथा लिखाण काम केलेले जे असतात त्यांच्यासाठी, म्हणजे स्वतःबद्दल स्वतःचं जे चरित्र आपण ज्याला म्हणतो, मराठीमध्ये त्याला आत्मचरित्र म्हणत असतो. तर स्वतःबद्दल लिहिणारी व्यक्ती जी असते ती आत्मचरित्र लिहित असते. तर याच्यासाठी एक शब्द आपल्याला या ठिकाणी द्यायचे. तर बायोग्राफी म्हणजे चरित्र, मिनीग्राफी, ऑटोबायोग्राफी आणि नॉवेल. नॉवेल म्हणजे कादंबरी आणि ऑटोबायोग्राफी म्हणजे आत्मचरित्र. तर स्वतःबद्दल एखादी व्यक्ती जे लिहिते त्याला आपण आत्मचरित्र म्हणत असतो. देन क्वेश्चन नंबर 10, यू आर वॉकिंग ऑन द रोड अलोन, ऑल ऑफ अ सडन अ टायगर केम इन फ्रंट ऑफ यू, व्हॉट विल बी युअर प्रोबॅबल रिॲक्शन. यू आर वॉकिंग ऑन द रोड अलोन. तुम्ही एकटे रस्त्यावर चालतायत. ऑल ऑफ अ सडन टायगर केम इन फ्रंट ऑफ यू. तुमच्यासमोर एक टायगर आलेला आहे. व्हॉट विल बी युअर प्रोबॅबल रिॲक्शन. तुमची प्रोबॅबल रिॲक्शन काय असणार आहे. ए, थँक गॉड. बी, हाऊ आर यू माय डिअर.
देन ओ माय गॉड अँड नमस्ते माय फ्रेंड. तर मित्रांनो, आपण रस्त्याने चालत असताना आपल्यासमोर अचानक जर टायगर आला तर आपण या चारहींपैकी ओ माय गॉड ही एक्सप्रेशन आपण वापरणार आहोत. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स फॉर 10 मार्क्स. या ठिकाणी खालील प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी सांगितले 10 मार्कांसाठी. पहिला प्रश्न आहे, विच आर युअर फेवरेट इमोजीज. तुमच्या फेवरेट इमोजीज कुठल्या. तर त्या संदर्भात आपण घेऊ शकतो. इमोजीजमध्ये वेगळ्या प्रकारचे इमोजीज असतात. मग त्यामध्ये हॅपी मूडचे असतात, काही मोटिवेटेड असतात आणि काही वंडरफुल इमोजीज असतात. तर या प्रकारचे इमोजीज माझे फेवरेट आहेत असं आपण सांगू शकतो. देन सेकंड क्वेश्चन, पुट द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. यामध्ये 4 शब्द दिलेले आहेत अल्फाबेटिकल ऑर्डर करण्यासाठी, झेब्रा, टेबल, गन अँड चेअर. तर या ठिकाणी आपण अल्फाबेटिकल ऑर्डर त्याचं या पद्धतीने घेऊ शकतो, चेअर, देन गन, टेबल अँड झेब्रा. देन नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज द रूट वर्ड इन हॅपीनेस. हॅपीनेस या शब्दामध्ये रूट वर्ड कुठला आहे. रूट म्हणजे मूळ शब्द ज्याला आपण म्हणतो. तर याच्यामध्ये हॅपीनेसमध्ये हॅपी हा मूळ शब्द आहे आणि नेस हे त्याला सफिक्स जोडलेला आहे. देन क्वेश्चन नंबर 4, आय गिव्ह तिकीट्स टू पॅसेंजर्स. हू ॲम आय. मी पॅसेंजर्सला तिकीट देत असतो, तर मी कोण आहे. इट इज कंडक्टर. येस, ही इज कंडक्टर. देन नंबर 5, शी इज अ ब्युटिफुल गर्ल. ॲड क्वेश्चन टॅग करायला सांगितलेलं आहे. क्वेश्चन टॅग करताना आपण दिलेलं वाक्य पूर्णपणे घेत असतो. पूर्णविरामच्या जागेवर कॉमा आणि हेल्पिंग वर्ब जे आलेलं आहे इज, त्याला नॉट जोडून इजंट शी आणि क्वेश्चन मार्क या पद्धतीने आपण त्याचं क्वेश्चन टॅग देखील करू शकतो. देन नंबर 6, रिप्लेस द अंडरलाईन वर्ड. अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या जागी दुसरा शब्द वापरायचा आहे. हेवी रेन. अंडरलाईन केलेला पार्ट आहे रेन. तर हेवी वेट किंवा हेवी मेटल या पद्धतीने आपण अनेक शब्द असे तयार करू शकतो. नंबर 7, राईट एनी 2 गुड क्वालिटीज ऑफ युअर फ्रेंड. तुमच्या मित्राचे कोणतेही 2 चांगले गुण विशेष या ठिकाणी विचारले आहेत. माय फ्रेंड इज ऑनेस्ट, काइंड अँड नोबल, हेल्पफुल. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यासाठी संबंधित आपण क्वालिटीज घेऊ शकतो. देन नेक्स्ट वन, नंबर 8, व्हॉट डज द फॉलोइंग इडियम मीन. खाली दिलेल्या वाक्प्रचाराचा नेमका अर्थ काय होतो. नॉट समबडीज कप ऑफ टी. अशा प्रकारचा एक इडियम या ठिकाणी दिलेला आहे वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ आपल्याला त्यांनी विचारला आहे. इट मीन्स अनलाईक थिंग, म्हणजे आपल्याला जी गोष्ट आवडत नाही त्या संदर्भात, ऑर डिसलाईक थिंग्स. येस. देन नंबर 9, सजेस्ट 1 वर्ड फॉर द फॉलोइंग. अ पर्सन हू कॉम्पिट्स इन स्पोर्ट्स. स्पर्धेमध्ये जी व्यक्ती भाग घेत असते त्याला नेमकं काय म्हणतात स्पोर्ट्सच्या स्पर्धांमध्ये. तर ॲथलीट आपण त्याला म्हणत असतो. देन व्हॉट इज युअर हॉबी. तुमचा आवडता छंद. माय हॉबी इज ड्रॉइंग. यू कॅन राईट युअर व्हेरियस काइंड्स ऑफ हॉबीज हिअर. तुमच्या वेगळ्या प्रकारचे जर तुमचे काही छंद असतील ते तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. क्वेश्चन नंबर 3, एक्सप्लेन द फॉलोइंग क्वेश्चन्स. पहिला प्रश्न दिला आहे मित्रांनो, व्हॉट आर द ॲडव्हान्टेजेस ऑफ रीडिंग ऑर लिसनिंग टू अ जोक. जोक ऐकण्याचे किंवा वाचण्याचे नेमके काय फायदे. तर या संदर्भात आपण अशा प्रकारे लिहू शकतो. जोक्स मेक अस लाफ, रिलीज स्ट्रेट अँड इट हेल्प अस लिव्ह हॅपी लाईफ. इट प्रोव्हाइड्स फन अँड एन्जॉयबल एक्सपिरियन्स. मित्रांनो, जोक वाचल्याच्या नंतर आपल्याला आनंद मिळू शकतो, आपल्याला आपला स्ट्रेस फ्री होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. देन नेक्स्ट सेकंड क्वेश्चन, मेक अ लिस्ट ऑफ प्लेसेस वेअर यू लिसन टू अनाउन्समेंट्स. आपल्याला ज्या ठिकाणी अनाउन्समेंट्स ऐकायला मिळतात अशा काही ठिकाणांची नावं त्यांनी विचारली आहेत. आय लिसन अनाउन्समेंट्स ॲट एअरपोर्ट्स, बस स्टेशन, रेल्वे स्टेशन्स, एज्युकेशनल कॅम्पसेस अँड स्टेडियम ऑल्सो. ओके. देन नेक्स्ट वन, थर्ड क्वेश्चन, व्हॉट डू यू डू विथ युअर फ्रेंड्स ड्युरिंग द स्कूल टाईम. स्कूल टाईममध्ये, शाळेच्या कालावधीमध्ये, वेळेमध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत काय करतात नेमकं. आय प्ले विथ माय फ्रेंड्स. मित्रांसोबत खेळायला वेळ भेटला काय खेळतो. टेकिंग लंच टुगेदर. सोबत आम्ही लंचसुद्धा घेत असतो. शेअरिंग अवर आयडियाज. आमचे विचार शेअर करत असतो. स्टडिंग टुगेदर अँड एन्जॉय लर्निंग. एकत्र बसून आम्ही अभ्याससुद्धा करतो आणि आनंद घेतो शिक्षण घेत असतानाच. वाय डू वी सेलिब्रेट फेस्टिवल्स. चौथा प्रश्न दिलेला आहे. पर्सनल रिस्पॉन्स सारखाच प्रश्न आहे.
तर तुम्ही सण उत्सव आपण का साजरे करत असतो त्या संदर्भात विचारले. वी हॅव अ गुड कल्चर इन अवर कंट्री. आपल्या देशामध्ये आपली जी संस्कृती आहे ती आपण जोपासत आहोत. आपली संस्कृती ही जगाच्या पाठीवर एक वेगळा नावलौकिक असलेली आहे. वाईल सेलिब्रेटिंग फेस्टिवल्स वी गेव ऑनर अँड रिमेंबर दोज थिंग्स विच आर रिलेटेड टू द फेस्टिवल्स. आणि एखादा सण उत्सव साजरा करत असताना आपल्याला त्याच्याशी संबंधित बऱ्याचशा गोष्टी आठवाव्या लागतात. त्या सणाचा सन्मान आपण करत असतो आणि इट्स नीडेड फॉर आवर अपकमिंग जनरेशन. येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी या गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणून आपला सण उत्सव आपण साजरा केला पाहिजे असं मला वाटतं. देन क्वेश्चन नंबर 5, विच इज युअर फेवरेट ॲनिमल व्हाय. तुमचा आवडता प्राणी कुठला. Yes, cow is my favorite animal because cow gives us milk. It's a kind animal and gives lots of things. In our culture, we worship it. आपल्या संस्कृतीमध्ये आपण गाईला पूजत असतो, देव मानत असतो आणि ती आपल्याला दूध देते. त्याचबरोबर इतरही बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ती मदत करत असते. आणि अशा प्रकारे आपण या काऊ ॲनिमलबद्दल या ठिकाणी लिहू शकतो. इफ युअर फेवरेट ॲनिमल इज अदर ॲनिमल देन यू कॅन ऑल्सो राईट अबाउट इट. त्याच्याबद्दलही तुम्ही लिहू शकतात. अशा प्रकारे या ठिकाणी मित्रांनो याच्यामध्ये पूर्वचाचणीमध्ये आपण हे सर्व प्रश्न या ठिकाणी समजून घेतले. आपण जर समजा माझ्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर जरूर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर आपण माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. थँक्स अ लॉट.